जर अजूनपर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर व्हिडिओच्या खाली दिलेल्या सबस्क्राईब ऑप्शनवर क्लिक करा. त्याचबरोबर डेली नवीन व्हिडिओज आणि अपडेट पाहण्यासाठी साईडला दिलेल्या बेल आयकॉनवरही क्लिक करा. सातारा जिल्ह्याने आमच्यातर्फे आठवण म्हणून तो तृतीय चषक नवी मुंबईला देण्याचा निर्णय घेतलेला आहे. याबद्दल सातारा जिल्ह्याचे खूप खूप आभार. नवी मुंबईच्या अध्यक्षांना विनंती करतो की त्यांनी ट्रॉफी घेण्यासाठी यावे. किती खेळाडू सहभागी झाले होते आणि या स्पर्धेत कोणकोणत्या खेळाचा सहभाग आहे? या स्पर्धेमध्ये 210 खेळाडू सहभागी झाले होते. या स्पर्धेमध्ये कबड्डी, खो खो, ॲथलेटिक्स, कुस्ती, किक बॉक्सिंग, बॉक्सिंग, त्याचबरोबर तायकोंदो, कराटे या अशा 10 खेळांचा समावेश होता. ही स्पर्धा घेण्यामागचं कारण म्हणजे ग्रामीण भागातील खेळाडूंना प्रोत्साहन मिळावं म्हणून या संघटनेचे राष्ट्रीय अध्यक्ष आहेत महाबली, पद्मविभूषण, अर्जुन आवार्डी, पहलवान सतपाल हे राष्ट्रीय अध्यक्ष आहेत. त्यांनी जवळजवळ भारतभर या खेळाचा प्रचार आणि प्रसार केलेला आहे. त्याचबरोबर हे जे राष्ट्रीय स्पर्धेतील प्रथम, द्वितीय, तृतीय क्रमांकाचे सर्टिफिकेट किंवा मेडल आहे ते भारतीय आर्मीमध्ये नोकरी आरक्षणासाठी पंच म्हणून कुठल्या कुठल्या या स्पर्धेमध्ये पंच म्हणून सातारा जिल्ह्यातील रणधीर चव्हाण, पहलवान निलेश पाटील, पहलवान विक्रम चव्हाण, अक्षय साठे, त्याचबरोबर प्रल्हाद जाधव, पहलवान युवराज पवार आणि महाराष्ट्रातील इतर पंच सुद्धा उपस्थित आहेत. वयाची काय अट होती खेळाडूंची? या स्पर्धेमध्ये 14, 17, 19 आणि सिनियर अशा 4 विभागामध्ये या स्पर्धा खेळल्या जातात. मुलं आणि मुली दोन्ही गटातील खेळाडू या स्पर्धेत सहभागी.